मेहनतीने आम्ही करंजे पूर्ण केलं, ते सुद्धा एकमेकांना घोळान मेळान केलं म्हणून आमचे ते पार पडले एकदाचे. हो बापरे. आता असं वाटतंय पूर्ण काय जिंकलं माहितीये, वर्ल्ड कप जिंकल्याची फिलिंग आहे. वर्ल्ड कप नाही पण पराती जिंकलो. 3 पराती दिसतात ना. 50-50 चे थर लागले दहीहंडीचे. हो बाबा, करंजे झाले. माका तर वर्ल्ड कप जिंकल्यासारखा वाटता, बाकी काय नाही. मस्त बबल्स आलेत करंज्याला आणि लाईन्स पण मस्त आहे, डिझाईन सगळे कॉर्नर्सला मस्त करंज्या दिसतात. काट्यांचे आम्ही लाईन काढलो ना डिझाईन, ते त्याला आवडले. आता तर खाऊन सांगतो किती खुसखुशीत झाले. बघ खा. वा आवाज इलो. मस्त झाल्या. काय गुळाचो आणि चण्याच्या पिठाचो आस्वाद येता भारीच. आणि बाहेरचा कवर पण एकदम खुसखुशीत झाला. हे बघा डबल कवर बघा, डबल त्या लेयर दिलाय बघा. एका रेगाने बघा पाणीपुरीचे पुरे कसे फोडतात तसा. आणि सारण बघा ना, एका चाळ्यामध्ये लावूनच मागा पण हिनो डबल लेअर. यो बघा, यो बघा मुतूर असा पाठ जाता. ही बघा मस्त फुगई. सगळ्याच करंज्यांका इलो मस्त. चण्याच्या पिठाच्या करंज्यांसाठी मी 1 किलो चणे घेतलंय आणि त्याका 1 किलो मैदो लागलो आणि 1 किलो गूळ आणि गुळाबरोबर सगळे ड्रायफ्रुट्स व करान असे सगळे आमचे असे 150 करंजे झाले. नमस्कार, परत किचन मध्ये खूप खूप स्वागत. कसे आहात गाववालेनो? दिवाळीची तयारी सुरू केलात का नाही? आमची तर जोरदार दिवाळीची तयारी सुरू आहे. तुम्ही 2-4 रेसिपी तर आमच्या बघितल्या असतात आणि खूप सारं प्रोत्साहन पण देतात. बरा वाटतं अगदी. आणि आधी पहिली ओळख करून देतो. आज नवीन ओळख करण्यात बसली आहेत 2 माणसा. ही माझी 2 नंबर जाव आणि या माझा चेडू. आता या जावेचं नाव अंजली परब, मी स्नेहा परब आणि हा माझा चेडू सोनम परब. आणि ह्याका तर काय आता ओळख करून देऊक नको, कॅमेरेवालो टेस्टर सगळाच. माझं नाव असा सरोज. जसा यांनी जसा सांगला स्नेहा वहिनी, तसा मी टेस्टर सुद्धा असाय, कॅमेरामॅन सुद्धा असाय, मार्केटिंग वाला सुद्धा असाय आणि एडिटिंग सुद्धा मी आज करते. सगळी ऑल इन वन. आता तुमका असं वाटत असतात हे तिघी जावे एकत्र किती येईल. ह्या पण हा चौथा कच्चा लिंबू आमचा. आता तुम्ही म्हणतलास किती येईल होती, तर आमका मोठी रेसिपी करूची. आता खायची तुम्ही सांगलास तसाच की काय पिठाचे करंज्यात सगळ्या 3 जावाने एकत्र यावा आणि धमाल करा. तशी आज करतलो धमाल. चला आता धमाल आणि मजा मस्तीनी बडबड होतच राहतली, पण आपलं काम पण होक होया ना. तर आम्ही करतलो 1 किलोचे चण्याच्या पिठाचे करंजे. त्याच्यासाठी लागला मैदो 1 किलो आणि आणल्यानं त्याने मी चणे भाजून आणलंय. चांगले चणे भाजलंय, म्हणजे आता पीठ भाजूची गरज नाही. असे मी चणे भाजलंय, भरडलंय आणि दळून आणलंय. आता या वहिनीन रेडीमेड केलेला पीठ माका असा दिसता. माका वाटतं अरे याका काही जास्त वेळ लागलो नसतात, पण त्यांकाच विचारूया किती वेळ लागलो. खरी कसरत तर तीच आहे ना. चणे भाजताना मी आधी मोठी कढई घेतलंय, 1 किलो चणे टाकलंय आणि 35 मिनिटं मी बारीक गॅसवर भाजलंय. बापरे. मग विचार करा त्याका. मग ह्या दाखवूक गेल्यावर किती मोठा आमका बोलूचा लागला असता लांब लचक. आणि तरी आता अर्धा किलोच पीठ घेतल्या ना. जेव्हा आम्ही सारण पूर्ण एक तयार करतलो तेव्हा तुमका दिसतला अर्धा किलो. आता ह्या दाखवूसाठी अर्धा किलो हे घेतलं. 1 किलो गूळ घेतलं. मेन कसरत काय? गूळ मिक्स करूचा. ही ह्याच्यामध्ये मेन कसरत आहे. पण जरा डोक्याचा लावलास तर पटकन होतला. अरे पण चणे भरडूची पण मेन गोष्ट आहे ना ती. तर पण तास झाला आणि ती आपली पहिली रेसिपी दाखवल्या ना. आईन कसे भरल्या आणि कसे मी भाजून दिलंय आणि कसा पीठ केलं, ती पण रेसिपीची लिंक देतो, ती सुद्धा बघा. आता ह्यो रवो भाजतोय मी, तोपर्यंत आतमध्ये जाऊन या खोबरा किसतला आणि ह्या गूळ मिक्स करतला. आता कसा ता पण येतला माझ्या पाठसून. या आमच्या कच्च्या लिंबूक नाही, या सुक्या खोबरा किसूची जाम हाऊस सुटली आहे. म्हटलं आज त्याची हाऊस भागायच आहे. चल कर सुरुवात, बघूया का जमता काय. आणि गंमतच त्यांना उलटी धरल्या आणि शिकव काकी. हे बघ असे धरू आई आणि नंतर असा किसू आहे. चेडवांका पण शिकूक वया ना. मग उद्या दिवाळी करते वेळी त्यांका पण भारी नाही पडायची. आणि मी आता गूळ कापून घेतोय. 1 किलो गूळ घेतलंय, आता कापतोय. हा कोणता
साधाच गुळ ना, चिक्कीचा नाही ना? होय होय, चिकीचा नाही, या साधा गुळ आहे. पण ह्या झाला ना असा ब्राऊन कलर आहे, ह्याच्यात अजून एक गुळ घालतात ना? होय होय, त्या एकदम डार्क कलरचा असता ना, त्या चिकीचा असता, पिवळट असता. छान आहे, चिक्कीचा तर पातळ ना गो, अजून याच्यात पिवळा. नाही नाही, त्याचा कलर जरा डार्कच असता. नाही त्यात दोन असतात गुळा, एक केशर गुळ गावता, मागच्या रेसिपीत आम्ही दाखवलं ना चिकट तवणारो, तो लालसर असता आणि ह्यो जरा सफेद. ह्यो कसो पिठामध्ये मिक्स करून वाटूक बरो आहे ना. होय होय, ह्यो पटकन मिक्स होता, म्हणजे असे गुठळे रवत नाही ह्याचे. पिठाच्या करंजीची खरी मजा कशात असता? गुळ मिक्स करण्यातच असता पिठा बरोबर. जर खडो रावलो ना तर नाही बरोबर वाटत, ते एकदम दाताखाली लोक शिरशिरी येतात. बरोबर. आता मी गॅस पेटवते. आता गॅस किती पेटवते ता सांगतोय. रवो जरासं हुलपावून घेऊ कयो म्हणून मी गॅस पेटवते. आणि याच्यात करंजाच्या पिठामध्ये ना, पिठाच्या करंजीमध्ये वायच रवो व्हायोच म्हणून मी 1 वाटीच रवो घेतलंय. आता ही बारकी 1 वाटी रवो घेतलाय, म्हणजे ह्यो 50 ग्राम रवा. 1 किलो आम्ही 50 ग्राम रवो घेतलो की ते जरा भुरभुरीपणा बरी येता. जर असं भाजून घेतय की त्या करंजांका भाजून घेऊची गरज आहात थोडीशी. करंजी आपले डीप फ्राय होतले ना, त्यासाठी जास्त नाही भाजतलंय. वहिनी माझा 1 किलो गुळ कापून झाला, या बघा एवढा झाला. हा, मग आता त्यांना दाखव कसा मिक्स करायचा त्या पिठामध्ये. होय आता दाखवते. हा, त्यासाठी लागणार आपला मिक्सरचा भांडा, म्हणजे मिक्सर यो इलो. माझा आता रवो भाजून झाला, थंय खोबरा पण भाजूचा. आता जरा विचारतोय बाहेर कितीचा खोबरा झाला. आता या बघा माझा चेडू इला घेऊन एवढा झाला खोबरा किसून. आता ह्या पण भाजतय, पहिलं रवो काढून घेतय. मग आता तुम्ही खोबरा भाजतलास ना? हा तसं मी काय करतय, ह्या गुळ पिठात मिक्स करून घेतय. त्याच्यासाठी मी सगळा एकत्र मिक्स नाही केलंय, थोडा थोडा करतलय. हे बघा, थोडा आधी पीठ घेतलंय, पीठ थोडाच घेतय, गुळ टाकतय त्याच्यात. गुळ किती टाकू वहिनी? एवढा घे, पीठ घे. ही टिप्स आहे आमची. होय, ही आमची टिप्स टिप्स आहे, आहे. कशा पिठात गुळ मिक्स करायचा. हातान करून गेलास तर खूप वेळ लागतो. इरड जाते. इरड म्हणजे अगदी मोडाचे पण नाही सगळे गुटले. इरड गेली तरी मोडाचे नाही, म्हणून आम्ही आता मिक्सर मध्ये करतलो. आता हे सुक्या खोबऱ्याची 3 वाटे किसल्या ना, त्याचे 2 वाटे आणल्या ना, 1 वाटी किसूची म्हणून दोघा माणसं इली होती. 1 ताट नेऊ. मग किती जड ताट आता? 2 हातांना नाही, 4 हातान उचलतो बघा. चला आता या सुक्या खोबरा पण माका वायच हुलपा घेऊ पया. झाला काय भाजून? होय होय होता. मिक्सर लावून घेतोय, बारीक करून घेतोय, कारण त्याला वेळ लागतलो ना. होय, तर 1 किलो पिठात होऊ पया. होय. हा, माझा खोबरा झाला. आता मी गॅस बंद करते. वायचा आता रवला तर मी लगेच त्या पॅन मध्ये तापून घे. मिक्सर लावून झालो बघा जरा. होय झाला बरोबर, मस्त गुळ मिक्स झाला. आता टोपात काढून घेतोय. होय, म्हणजे मिक्स करूक बरं आपल्या. बाकीचा पीठ रावला ना, त्याच्याबरोबर मिक्स करतले. झाला वहिनी, मस्त मिक्स झाला. मस्त झाला ना. मग झाला, कमी वेळात बघा, पटकन होता. झाला, अगदी मस्त झाला. असा आता या सगळा करून घे पटकन. किती 5 मिनिटात लागतली? 5 मिनिटा पण नाही हो, एकदा फिरवला की घरकन होता. काहीतरी मी ऐकलंय बाहेर. काय टिप दी होतात तुम्ही दोघा जण मिळून? हीच ती टीप. म्हणजे काय माहितीये, असा पीठ घ्यायचा, त्याच्यात गुळ टाकायचा. कारण गावात ना पहिले हातान मिक्स करायची, आता मिक्सर इले ना, तर गावची माणसं आता अशी करूक लागली, मिक्सर मध्येच लावूक लागली. त्याने बेगीन होता. या बघ, आणि कुठले पण मोडतात, या बघ. कसरत नाही. बरोबर ना. आता मला सांगा, सगळीच मुंबई लोकांची प्रगती होय काय, गावातल्यांची पण प्रगती नको, म्हणून तर ती लोक पण आता मिक्सरचाच वापर करूक लागली सगळी. पण तुमका सांगा काय, मिक्सर पेक्षा हाताची चव भारी. पण आता जाऊ नये, वेळ बघत भरपूर लागतं, त्याच्यापेक्षा काही शॉर्टकट आयडिया पण बरी. पोरगी पण रडतात बारकी. आता या खोबरा बघा मस्त लाल झाला सोनेरी रंगावर. आता मी गॅस घालवतोय. या आताच्या खेपेक मस्त येईल गो, भुसभुशीत. होय, आता जरा पीठ जास्त घातलं आणि गुळ कमी होता. असा भुसभुशीत येऊ काय, सुटसुटीत मस्त सुटता. पण अजून आमचा पीठ त्याच्यात मिक्स करूचा. होतला. जास्त काय वेळ लागत नाही गुळ आणि पीठ मिक्स करू, फक्त अर्धा मिनिटच लागता, म्हणजे 30 सेकंद लागतात. 30 सेकंद. कारण काय, लगेच होता. कारण काय माहितीये, गुळ पण बघा एकदम असा हे भुसभुशीत आहे बघा. चिकट असं तर वेळ लागतो. आणि तुमका मग चाळूचा पण लागतला, कारण गुठळे होतात. ह्याचे अजिबात गुठळे झाले नाहीत, म्हणून तुम्ही हा साधा गुळच वापरा. आता मी अर्धा किलो पिठात मी गुळ मिक्स करून घेतलेले 1 किलो. आता राहिलेला पीठ मी मिक्स करतोय.
आता 1 किलो गुळ होता ना त्याच्यामध्ये अर्धा किलो पीठ त्याने वाटून घेतलं मग बाकीचं जे पीठ होता ना तर आता मिक्स करता. मिक्स झाल्यावर मी आमच्या टेस्टराक बोलावतलंय. हो तिला काय गो? होय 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 तिला आता थांबा 2 मिनिटं थांबा. हा मी माझं नाव ऐकलंय टेस्टर म्हणतात ना भिंतीत कान असतं. होय गो बाय तुका टेस्टिंग साठी बोलवलं. जरा बघ खाऊन बघ जरा बरोबर हा काय बघू दे बघ. इतक्या नको आज कमीच खाते. काय नाही खा तू चांगला भाजलं पुरा होया ना सारण पुरतला. एक नंबर परफेक्ट मोजमाप. बरोबर आहे Awesome. ना? आता पीठ आणि गुळ मिक्स झाला. टेस्टरने टेस्टिंग करून पण झाली या बरोबर झाला. आता आमका सुको मेव तुका खरंच रवो सांगते बघा. आणि खोबरा हा मिक्स पण करायचा. ह्याच्यात अतिशयोक्ती अशी नाही पण ह्याचा पीठ खरंच भाजला ना ते चणे हा. ते खरंच 35 मिनिटं भाजलाय कारण हे तोंडात घेतल्याबरोबर ह्याचा जो भाजलेला जो एक काय म्हणतात ते चव येता ना होय, ती होय. चटकन. खमंग वास. वास तर येलो पण माझ्या जिभेत चव येली ना. बरोबर, पण ती बरोबर. चव असली तरी ती खमंग. बरोबर तुमचं नाक हा. कृष्ण माझी जीभ. म्हणूनच मी असं भाजलोय की ते माहितीये मग पीठ भाजूची गरज नाही म्हणून मग मी बरोबर. चांगले चणेच भाजून घेतलंय. थांब माका माझं वाक्य कम्प्लीट करू दे. तुमचं नाक कृष्ण तसं माझी जीभ काय तर तुम्ही खाली सांगा माका कमेंट मध्ये. माका माहितीये सांगू काय? नको त्यांना जरा कमेंट मध्ये सांगू दे ना मग तुम्ही चिवड्याच्या रेसिपी सगळ्याच सांगा. सुक्या खोबऱ्याचा भाजून घेतलंय ता घालतय ता पण ता मिक्स करतला. होतला ना गो या टोपात? 3 वाटी घेतलं ना हो होय 3 वाटे 1/2 किलो घेतलं म्हणजे म्हणजे 1/2 किलो झाला. होय मग माझी घेतलंय मदतीची पराठे. गरज असा मदतीचा हात होय. आता नको एवढ्यात आमका मदत तेव्हा होई जेव्हा करंजे लाटूचे. हा डिमांड मध्ये असत हा पिठाचे करंजे होय होय हा ना. डिमांड म्हणजे हे पौष्टिक पण आहेत ना. पण आमच्या मालवणी लोकांकडे गणपतीक पण करतात हा. होय आणि कानुले हे घरात करूकच होय. काय म्हणतात काय म्हणतात? कानुल्या कानुले. म्हणजे कानुले ह्या दिवाळीला व्हायलाच पाहिजे. बघा एक शब्दकोशात भर झाली. कानुले. कानुल्या नाही शुभ कार्याला ना कानुले करायचे म्हणजे दिवाळीला तर करायच्याच घरामध्ये. बाकी फराळ आधी करा नको करू जमत असत तर नको करू नसत तर पण कानुल्या करायच्या घरामध्ये. होय ना. हो पण कानुले असा की करंजे म्हणा कायो कायो म्हणा. पण ताट भरता कशा सरोज करंजन घेऊन या जाऊन. सगळा 2-2 चमचे सगळा घेतला. होय होय सगळा 2-2 चमचे हा. आता ह्या पहिला किती सगळा घालतं सारख्या सारख्या किती ढवळत रवतलं कुळ. नाही सगळं एकदमच घालून ठेवताय तुम्ही. तवसा जा काळे तीळ घेऊन येवा मी तवसा घालून ठेवताय सर. तुमच्या दोघांच्या मागे होतंय ना त्याच्यामुळे मला प्रमाण काय कळूकच नाही तुम्ही काय घातलं आणि काय नाही. खोबरा किसूकच माका इतकं वेळ लागला. अगोदर खोबरा तूच किसलं 1/2 किलो हा. त्याच्यानंतर 1 वाटी मी रव घेतलंय वहिनीकडनं भाजून. हा. 2 चमचे चारोळे 2 चमचे मनुका आणि काजू बदामची कापा केलंय मी ती 2-3 चमचे टाकले. 50 ग्राम तीळ आणलंय मी. वाईस धावपल लागतात धावत गेले मी धावत इलय. आता हे 50 ग्राम म्हटल्यावर किती विचारशाल तर आपले 4 चमचे तीळ. आता हे वाईस जराशे भाजून घेतय. वाईस फटफट होते हा. भाजा. काळे तीळ मी वाईस गरम करून घेतय. तसा अंजली सांगता की वाईस फडफड आणते तीळ जरा होय. आग लागली की ते तडतडक सुरुवात करत. तडतडू होय तेवढे हा. भाजू होय. पण आता तुमच्याकडे काळे तीळ जर नसले तर तुम्ही तुमच्याकडे सफेद तीळ असतील ना आवडीनुसार ते घातलास तरी चालतं. पण ते पण भाजूनच घाला हा. होय ते पण वाईस भाजूनच घालू होय. पण काय फरक काय आहे काळे आणि सफेद तिळामध्ये? आपल्या मालवणी लोकांना काळे तीळ घालतातच ते असले की पौष्टिक असतात ना होय, होय. बाय. थंडीमध्ये कसे तिळाचं गरम हे जे पाणी वरचा छान आहे ना काळा पौष्टिक असतं. पौष्टिक असतात. म्हणून पहिल्याची लोक असेच खायचे तीळ. आता आपण पॉलिश वाले वापरतो. तडतडले हे बघा आपसू घालतात. अरे घातलं ते उडतात बघा. उडतात सुद्धा. आता गॅस बंद केलंय हा. आता हे मी डायरेक्ट थंय वततोय मिश्रणात मोरे तयार होतील. फुगान. टाका. बघा काय सारणात पडल्यावर दिसूक लागले ना साजुरी एकदम. गरम हात असं मिक्सच करून घेतय. झाला आता सगळा मिक्स करून तिळाचं वायच एक रवला म्हणजे वेलची पावडर. होय होय. वाईट शांत रवा. हे घ्या वेलची घाली. आता घालू की कधी घालू? गो चेडवा चमच्यान घाल. नको माका असंच अंदाज बरोबर पडतं. या झाकणात घेतला हा. किती घालू सांग? घाल आधी एवढी घाल. एवढी घालू ना. होय होय घाल. पण घाल. नजरेन बघून चुका. नजरेन पण त्यांना सांगा होय ना चमच्याचो आता अंदाज. हे बघा हे. 2 चमचे टाकलंच ना गो. होय आमचं किचन बघ दरवळाक लागलो. होय वायस थांब हा. वर खाली करतोय. ह्याचं माका बेसनाचा सुगंध इतकं येता ना. बेसन वेलची नाही बनवायला. घातल्यामुळे ना भारीच वाटाक सारण लागला. म्हण आता. होय आता सारण सारण
तुझ्या हातारात देते. होय तर पसरून घालतोय आणि झाकण मारतोय म्हणजे? तसं आतल्या आत रवात तो वास आणि सुगंध मस्त येत झाकण होय. उघडल्या रवा दे आता झाकण मारतोय. हा चला आता पिठावर बसा. पिठावर बसा. पीठ मळू बसाक नको. उभ्यान पीठ किती मळतले 1 किलोचा वायच नाही करू. नाही आणि मळाक पण होयो कारण उभ्यानी नाही मळलो होता. उभ्यान जोर नाही येत बसांचो जोर येता तो उभ्यान नाही येतलो. मी तेल गरम करून ठेवतोय. असो मैदो चालू ना भरपूर वेळ लागतो त्याच्यामुळे ह्यो काय कॉइन टाकूया मैद्यात म्हणजे मग पटकन पटकन मळतोय. बघ. चालू जाते मी आता हे तेल मोहनसाठी तापत ठेवतोय. एकच कढई घेतलंय आणि ही टिप्स मी आधी दिलेले आधीच्या टिप्सच्या रेसिपी मध्ये बघा. 2 मिनिटात 2 किलो मैदा चाळून होता. झाला चालू. आता मी चवीपुरता मीठ टाकून घेतोय मैद्यात. मोहन पण चांगला कडकडीत तापला. आता हे आम्ही मोठं चमचो घेतलंय. बारके चमचे कसे होतात रवतलंय किती पण पसरून टाका. 1 आता चमचा हे- आधी टाका आणि ह्यो दुसरो चमचो बस झाला ना गो. वायस टाका आणखीन घालू. होय कारण 1 किलो मैदा आहे ना. ह्यो तिसरो चमचो आणि ह्यो चमचो भाजीचो हा नाही तर तुम्ही म्हणाल पोहे खावचो चमचो. आणि होय तोच चमचा देवा मिक्स करून घेतोय. हा चमचा घासला नसलेला तेल त्या तेल लागतला ना. पिठाकच चोळून घेऊ पया. पीठ पण बसान मळूया आणि आता सगळं काम म्हणजे बसान पण बसानच करूया पण आता. आता मला सांगा पीठ थंड पाण्यात मळतालात की गरम? नाही थंड पाण्यात मळूचा. थंड पाण्यात होय ना. होय आणि या चांगला मिक्स करतलंय की ते माहितीये आता या सगळं तेल आपण मोहन घातलं ना हा. त्या चोळून घेऊ पाया. हा. मग करंजे ते फोडी फोडी येतात ना त्याने मस्त कुरकुरीत होतात. होय ना. हा मग नरम नाही पडतले हा करंजे. गरम होता म्हणून मी चमच्यान ढवळून घेतलंय. आता हातान चोळून घेतोय व्यवस्थित. गुठळे झाले आहेत ना ते सगळे मोडून घेतलंय. हे बघा सगळे गुठळे किती मोडतय सगळीकडे तेल लागतला ना. जर मोडत नसतील तर हातान असो असो चोळायचे. मीठ पण मिक्स झालं. मीठ पण मिक्स झाला आणि मोहन पण सगळ्या पूर्ण मैद्याक लागला. चल आता मैदा बळूक आपण बाहेर जाऊया. होय होय मी आता वायच हे घालून घेतोय पाणी आणि मैदो मळतोय. लय पाणी घातलंय तर पातळ झालं तर वांदे होत रे ना वहिनी. पिठात पाणी कसा वायस वतला ना तर सगळ्यांकाच बरा. एकदम वतला तर काय फसाक होता मग मारा कपाळा खात. मग नवशिके असान दे की जुनी माणसं असान दे कपाळा घात मारून मारून मैदो पण वाढतलो. मग आपका ते 1 किलोचे करता करता 2 किलोचे होतले. मग काय शंकरपाळ्यावर पाळी येतली. वहिनी व्हायचं गोळ ठेव घे देवा पोलपाट. पोलपाटाच घे भांडी बाराक नको. होय आता बसलाय सरोज केला. पाणी आणलं ना 2 तांबे होत देवा ह्याच्यातच होता. ते तांब्याक हात लागाक नको. हो म्हणजे सफेद सफेद होतला नाही तर. 2 तांबे पाणी लागत माका वाटता. काय 1.5 तांब्यो 1 तांबियो तर झालो. आता ह्या वायच लागतला. 1.5 नाही लागत. 1.25 लागलो. 1.25 पण नाही हो वायच कमी. काय करीत होत? अरे काय नाही आता हे रेसिपी बनवसर वेळ लागतं ना म्हणून म्हटलं वाईस हॉटेल मधून काहीतरी मागवतंय. तसं डाळ भात झालेलो असा. हा असा काय करूचो ना फराळ तर गृहिणीने आधी डाळ भाताचं कुकर लावून घ्यायचं. कित्या काय हो किती वेळ लागत आणि करंजांका वेळ तर लयच लागतात. वहिनी मळून झाला बघा हो एवढा बरोबर काय. व इतपत बरा कारण करते वरते वेळी मस्त मळला या बघा. मस्त मऊ झाला. करते करते वेळी होतला आता एवढा नरम. हा या बघा एवढा झाला माझ्यामुळे 1 किलो मळलंय मी. ते का मका 1.25 तांबियो पाणी लागला. या पीठ मी ओल्या असं कपड्यात लपेटून ठेवतलंय. आणलेलो हा थंय हा भिजवून. होय. आधी तेल लाव. तेल चोळतोय वायच पिठाक की त्यात हाताक लागू नको म्हणून. नाही तर हाताक डसतला. पुरे झाला. पुरे झाला बस झाला. 1 चमचो तेल लागलं. मग मळून झालो. आता मी 10 मिनिटं ठेवतलंय पण ह्यो कपडो घेतलंय ना ओलो करून घेतलंय त्याच्यात ठेवतलंय 10 मिनिटं आणि नंतर करंजे करून घेतलंय. झाली ना 10 मिनिटं वहिनी. वय झाली. खोलतय चला पटापट आता गोळे करून ताट ठेवता. गोळे ठेव होय होय झाला नरम झाला. बघा तुम्ही पण बघा मस्त झाला गो. एकदम मऊसूत झाला. हा हे पावाच्या आता काय कर वायच अर्धो गोळो काढ आणि मग बाकीचा झाकण ठेव. लपेटून ठेवतोय ना त्याच्यातच हवेन सुका हवेन सुकता आणि मग कडक होता वरची करंजे काय होतले ते वाड्या येतले. वारडे चले वाड्यात जातले म्हणता या. वारडे चले ग. अण्ण नायकाच्या वाड्यात जातले. लाकडी गडगडत. तेल मगाशीच लावलंय आता फक्त मळून घेतोय. बरीच जण सांगतात की आम्ही रात्रीचं खेळ चाले बघायचो
होय ना. त्याच्यात तुमची आठवण येतात, तुमची मालवणी भाषेची पण ही येतात. पण गावात तो वाढव आहे ना. केवढे वयत गोळे, सुपारीपेक्षा वायच मोठे. वायच मोठे आहे. सुपारी एवढे. सुपारी एवढेच करूया. अरे पण जास्त पण काय माहितीये ते बाहेरचं जे आपला कव्हर करतलो ना आपण तर पातळच होया. पातळ ना एवढे बरोबर आहे ना. जास्त मोठे गोळे घेतलं तर जाडसर रवतलं. होय बरोबर असं. पूर्ण ज्ञान दिल्यात पण सांगा नाही बरोबर. हे बघा सुपारी एवढे गोळे, मोठी सुपारी आहे नाही तर वायच बारकी अंशाला आणि माझ्या हे बघा सुपारी एवढे परवांनी सांगितल्याने. तर तुम्ही टायमानुसार बघूया की 1 किलो करंजे आपले कितके वाजता संपतात ते. पण हे शेपटी सारखे वाढत जातात ना ती तर वैताग घेता. नाही आपण त्याच्यावर एक तोडगो काढूया. होय ना? शेपटी सारखे ना शेवटला काय करायचो, काटो वापरायचो. होय ना. आता ते वैताग येतात ते करत रवा पण पीठ काय संपणार नाही सारण हा, संपता. आणि तुम्ही कंटाळून जाऊ नये म्हणून मी तुमका आता एक उखाणो सांगतोय पण तो अर्धच सांगतलंय हा. आणि तो तुम्ही मग पुरो करायचो. आता ह्यो मी विखाणो आता नाही सांगतलंय, शेवटाक सांगतलंय एकच ओळ. तर तुम्ही लग्नात घेतलेलं उकाणो आता सांगा, तो उकाणो शेवटी सांगा. लग्नातलं आठवत नाही. मागा पण काय आठवता काय सांगतात. काय आठवता खरोखर काय तुझा लग्न आमच्या मागून झाला ना, तू या घे. आता मला वाटलं ना, आता तर गेला संकटात, पुरेपूर संकटात गेला. मला वाटलं ना ह्यो बॉल- ऊ येतं लोकांना. नाही मला येता पण ह्यो बॉल तुम्ही माझ्याच पोटात उलटो टाकताना त्याचा अंदाज होतो मला. मग माझ्या लग्नातलं उकाणं सोपं होतं. कुठलं माहितीये, ज्यांका येणार नाही ना त्यांनी म्हणायचा भाजीत भाजी मेथीची, श्रीकांत माझे प्रीतीचे. अरे बाबा यो बापियांचो झालो काय बापला. अरे माझ्या नवऱ्यात मीच माझ्या भावाजींका सांगितलेलं माझ्या ह्याच्या नवऱ्याक. हो सरोज आता मीच घेतोय उकाना. जरा कॉमेडीचा बडबड करीत बसलं त्यामुळे झाली आमच्या कमरेची लागली आवाड. आणि आज घातलो परत किचन मध्ये करंजांचो घाट. वा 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 मस्त वा. मस्त एकदम. मस्त. हो बायो आमचा करता आता बायो येला आणि बायो करता बघा. आजीचा बायो आता होय बाई. कर लांबट अजून. आता बोल काहीतरी. मुख्यान करत काय आव नाही. एवढी बडबड करता आणि चेडू माझा मुख्या. एवढे गोळे झालेत. आता आम्ही बसतो लाटू. आता क्रिकेटच्या मैदानात उतरू गया. आता उतारतो. बॉलिंग झाली. आता घ्यावा हातात ना आपापली बॅट घ्यावा हातात. हसी हसी में चाची फसी, हसी हसी में चाची ती फसी. बाई त्या नाकावरचा राग गेला. मग हसण्याने नाकावरचा राग घेत जातो. सोनू मी काय टेक्निक हे असे कापू आहे ना सारखे सारखे बरोबर. आता आम्ही हे गोळे घेतो आणि हे असे पिठात ज्याची ज्याची पद्धत. कोण माझी पहिल्याच- वेगळी आहे. मी आधी गोळो घेतोय असो ठेवतोय लाटतय आधी असो नंतर त्याका मैदो लावते. आणि ही जेवढी पातळ होईल तेवढी पातळ लाटायची. तेवढी आपली करंजी काय होतली सरोज खुसखुशीत. बरोबर. सरोजाक भूक लागलेली दिसता. होय बाई. आवाज गेलो. आता हे सगळे पाती मी एकत्र भरून घेतलंय. 5 पाती असत म्हणजे काय आपलं वेळ वाचता. आता ह्याका मी असं या कापसाच्या पोळ्यांमध्ये बुडवून पाणी बुडवून ह्याका असं लावून घेते साईडने. कारण पाती जर आपली व्यवस्थित पाणी जर एका लागलं नाही ना तर काय होतं चिटकतली नाही गं. हा चिटाकतली नाही आणि तेलात उघडतली ना उघडतली. करंजी. होय, होय. करंजी त्याच्यामुळे काय ह्याका व्यवस्थित पाणी लागावया. आणि ह्याका एका अर्ध्या साईडीनच असं अर्ध्या बाजूनच पाणी लावूया, पूर्ण नाही. अर्धी बाजू ह्याची अशी ओली करून घेऊया. आता काय करूया, ही अर्धी बाजू जी जर आपण पाणी नाही लावले ना ती अशी हातात घेऊया दोन्ही हातात आणि ती अशी पलटूया एकसारखी. आणि नंतर हलक्या हातान असो यो दाब देऊया चारी बाजून असो. या करंजी व्यवस्थित असं बंद करून घेऊया, नाहीतर ही करंजी फुटतली तेलात. आणि करंजी तेलात फुटली की तेलाची वाट लागता. देड. त्याच्यामुळे ही करंजी व्यवस्थित बंद करणं ह्या महत्वाचा असा. लाटण्याबरोबरच एकही करंजी फुटासारखी नाही, ही एक कलाच असा. आता माझे हे 5 करंजी तयार झाले. त्याका मी हिसर एक एक कपड्यात ह्या कपड्यात परातीत ठेवते. ओलं कपडं असा म्हणजे काय हे वाळण्यात नाहीत, नाहीतर ते सुद्धा करंजी ना तेलात फुटतात म्हणून अशा ओल्या कपड्यातच ठेवूया. व्यवस्थित भरलंच ना गो सारण आतमध्ये. हो, नाहीतर हो, काय हो. म्हणतील होतील. खुळखुळो झालो खुळखुळो. सारण एकदम तळाक जाऊन बसत आणि वर आपला हेच खातो कवरच खातो असं होक नको. लोक म्हणतात गोबाई सारण हा की नाही.
नाही बाई भरलंय शोधूक लागा. व्यवस्थित भरलंय. हो. म्हणजे आदल्या रात्री पीठ तयार करूनच ठेवूया. ठेवूया. जर तुमका दुसऱ्या दिवशी हा पिठाचं- तुम्ही सारण तयार करून ठेवलास ना मग हळूहळू करंजे करू सुरुवात केलास तरी चालेल. एकदम नाही 1 किलो हा. एकदम नाही केलास तरी चालतं. हो, डब्यात भरून ठेवायचं. एकट्या दुपट्यान जमत नाही. होय मग बाई. आपले ते थोडा थोडा पाव किलोचं पीठ मळा आणि करा. एकटी असतात आता आम्ही जास्त आहो ना म्हणून आम्ही गाठ घातलं 1 किलोचं. आणि कोण नसतीत ना तर मैत्रिणींका बोलवूया फोन करून. आजूबाजूवाल्यांका बोलव पहिला. हा, पण मैत्रिणी. करंजी करूची मजा चाळीतच येतात ना. होय तर. चाळीत सगळी आपली पोलपाट लाटणे घेऊन येतं. आम्ही लहान होतो आणि आम्ही 6 बहिणी. आमच्या घरात जास्त डिमांड असायची की त्या चला यांच्याकडे जास्त चेडवावर घेऊन जायचे. आमका पोलपाटा एकच जायचो आम्ही आपली. मग ते पोळपाटाशिवाय सुद्धा काम होतं. आता मी हो. पोळपाटाशिवायच करतोय ना. हा पाटावर लाटायचे. हा. हे बघा असा हात ठेवला. हे बघा तिळबिळ कसे पसारतात. आणि ते मध्ये चिरताना हे. येतं. असा लावला अर्धा हे पाणी की हा मीठला. पोलपाटावर पण आपण भरू शकतो की त्या पाती हे सुकतील ना मग म्हणून मी पण बोलले आता लाटतानी घेतोय. 2 जण लाटतो ना. लाटा भरा सगळा करा पण आकार मात्र व्यवस्थित द्यावा. हा नाहीतर तो होता गाणा खायचा गो बोल अंजली. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या करंजा. तिकडून आला वेड त्याला वाटलं बोट म्हणून त्याने पाण्यात सोडलं. असं आणि होक नको हा सरोज. ही बघा कशी हाताळताय बघा. पडला नाही गोही ठेव पुढे. आता दुसरी क्यूसी करते हा बाबा मी. क्वालिटी चेक तर होई ना. बरोबर की नाही. बसल्या बसल्या काय काम आहे. बघूया बाई. काम आहोत मग काय काम काय म्हणतो. बरोबर आहे बरोबर आहे. चला. पण व्हायचा बाय काम अगदी निक्षून कर की त्या माहितीये जर फुटली त्याला तर आमका लावतलच कामा पुन्हा बदलूक होया मग त्या. आता हे एक माझी परत झाली. आता हे ओलो केलेलं कपडो आणा तो असं उलटो करून घालूया. आता ह्याच्यात दुसरी बारी ठेवूया. ती वहिनी आता आम्ही जागा बदलून घेतो. माझ्या पायात जरा मुंगे येले. तुम्ही बाई थंय बसा मी थंय बसते. बोटा एकदम भिजवायची नाही पाणी लावते वेळी. मग काय होता चिटकून पीठ वर येता. म्हणून यात तरी बोट किंवा अंगठो सुको ठेवायचो आणि चांगलं दाब द्यायचो. यो बघा असो बोटा उठली वयत अशी उठांक दिसाक वयत बोटाचे ठसे म्हणजे आपली करंजी चांगली दाबली गेली. हे बघा अंगठ्यान पण दाबताय बोटान पण दाबताय. बोट भिजला तर काय होता यो मैदो हातात चिटकून असं वर येता. यो बघा एक बोट भिजलेला माझा पाणी लावते वेळी. पोरग्यांका नुसती मोबाईलाची लागली. मोबाईल नाही मोबाईल. शाळेचा अभ्यास भेटता आता आयत्याच त्यांका हातात मोबाईल गावले. शाळेचा अभ्यास बाजूकच हो राहतो. आम्ही बघा गेलो की लगेच आपली बदलतात काढतात आपल्या अभ्यासाचा. या पीठाना पटकन दिला ना तर बरा पडता लाटात. नाहीतर आपण काय करायचा चुकान जर रावला तर पाण्यात टाकायचा. आता ह्या पीठ नाही काढायचा ना तर बारके पाती लाटायचे आणि आपण काट्यान दाबायचे. मग ह्यो वाढत नाही जातलो धेड नाही होतलो. करंजे आपले वाढतच जातात. हे आता लाटूक देतोय मी असा नरमच हा एकदम पाणी लागलेला ना. नाहीच देवा 2 हा. गोळे करताना लगेचच लाटून घेतोय. नाही तर रवला काय कडवला कडवला काय लय कडक होताना. मग काय करूचा लाटण्यान असा दाबू काय ते आपटून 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 करू काय नाही तर पाण्यात टाकायचा सरळ हा ना. आणि परत मळायचा. सरोज दुसरी पण लेअर आपली भरत इली परत भरत इली. तू वाईस तेल तापू कूट. होय होय मग तेल तापायचं म्हणजे पटकन तळला काय झाला. हा हे बघा मॉप एक तुला हा. सांगायचं राहिलंय बघा अशी कुस्करतात ना तेव्हा क्यूसी केल्यानंतर ह्या पिठाचा मग काय करू आहे सांग. ह्या पीठ घेऊ गोया सारण हा. आणि ह्या जो कवारा ना त्याचे शंकरपाळे बरे लागतले. बरे लागतात ना असा पीठ मग पूर्ण भाजून झाडून घ्यायचा. घेऊ कया हा. जराशी- आणि ह्या पीठ वायच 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 शंकरपाळ्याक येता असा एका दुसरी होता मिस्टेक. होता. हा तेव्हा मग असा करूया. चला बाबा तेल तापत ठेवतोय. लायटरच घेऊन येते हातात. ह्या तेल आता कडकडीत तापावया म्हणजे आपले करंजे पटकन झटकीपट तयार होतले. आता तुमका उरलेला कापून पीठ नाही काढूचा तर ही आयडिया बघा. डिझाईन पण इली आणि पीठ पण उराचा नाही म्हणजे शेवट लवकर होतलो. सगळेसून आये सांगता या मस्त दिसतले. आता हे मी चाललंय तळूक तुम्ही पण यावा कसे तळतय तर बघू. होय आणि नंतर खाऊक सुद्धा
दिवाळीच्या पहिल्या दिवशी. वाढाक नको ना म्हणून मी आता असाच करते. आणि त्याला जवळ काम करतोय तर पहिला पाया पडतंय. आता वरचेच पहिले तळूक होयत. आता गॅस मी मंद केलंय हा. आणि जसे 4-4 करंजे सोडतलंय तशी गॅस मीडियम ठेवतलंय. आता 4 करंजे सोडलंय मी आणि गॅस ठेवलंय मीडियम. करंजी ताजे केले आणि ताजे लगेच तळूक रवला ना तर करंजी फुगतो तो मस्त आणि तळूक मजा पण येता. आता हे सोनेरी रंगावर आपण तळून घेऊया. आता तेल कसा वाईस थंड होता ना एकदम 4 सोडले म्हणून मी आज थोडीशी जास्त केलंय म्हणजे मीडियम केलंय. आता दोन्ही बाजून उलटून पलटून चांगले सोनेरी रंगावर मी परतून घेतोय. आता राहला काय तुमका उखाणो सांगूचो. आता माझ्या उखाण्याची ओळ आहे का. चहा केला निवून गेला ह्यो मराठीत झालो आणि ह्याची मालवणी तोळ चहा केलंय थंड झालो. आता ह्याची पुढची ओळा ती तुम्ही पूर्ण करायची कमेंटमध्ये. आता हे आपले सोनेरी रंगावर बघा झालेत आणि चांगले त्याका बबल्स पण इलेत म्हणजे फुगे. आता ह्या झाऱ्यात बारक्या येणत नाहीत तर मी आता मोठो झारो घेतोय. तळतळी 2 झारी घ्यायची म्हणजे काय खालचे जे आपले करंजे असतले काय असतलं आता खरगत नाही. पटापट ह्याच्यात टाकला की हय तेल नितळतला असा. हो इले इले थैना अंजली विचारता की फोडये इले काय म्हणजे तेच तुमचे बबल्स मराठीत. आणि ह्या एके हातीन या तेल नितळ ठेवायचा एके हातीन हय साईडनी सोडायचे. हय येऊन बघ गो कितीशे इले आहेत ते. होय इले माहिती बघ. होय होय म्हणजे आपण मोहन वगैरे घातलं ना तर अगदी परफेक्ट झाला. मस्त बरोबर झाला. हा. आणि तव्यात काढल्यावर आवाज पण इलो होय ना खुसखुशीत असो. जाव इली म्हणता की मी पूर्ण करतोय. आता मी त्याका परत ऐकवते ती लाईन जी तुमका ऐकवलंय मराठीत झाली. चहा केला निवून गेला आणि मालवणीत असा चहा केलंय थंड झालो. आणि मी माझ्या परीने पूर्ण करूचा प्रयत्न केलाय तो असं केलंय चहा केलो निवून गेलो आमका करंजे करून करून कंटाळो येलो. आता तुमका काय पूर्ण करूचा आता कमेंट्स मध्ये सांगा. हा आता थोडीशी मदत करूया बहिणी. तव रिकामी करून देऊया कारण हे 1 किलोचे करंजे आहेत ना. आता निवासर हे टपात ठेवूया. या मोठ्या टपात मी खाली टिश्यू घातलंय. आता हे करंजे व्यवस्थित आता तुटतात मग टाकीत भरून ठेवूय. आणि अशी आमची करंजी तुमका जर आवडली असतात तर आमचा चॅनल नक्की लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करा. नेहमी हसत रवा खात रवा पराती भर खाया. नवनवीन फराळाच्या रेसिपीसाठी परब किचन आवर्जून पाहत रवा. धन्यवाद.